या पडीत भारीच फेकून बसलेला आहे ना, तिची ती पुढे पुढे गेली की पुढे गेलो. असा प्रेम झाला का पण नंतर तिला तर जोरातच केला. त्यामुळे कुकू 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 प्रेमाचं प्रतीक. थांबा थांबा थांबा, प्रेमाचं प्रतीक दिसत नाही. हा, ह्या प्रेमाचं काय काय आहो, हा बघा ह्या प्रेमाचं प्रतीक कोणाचा? पुणग्याचे पुणग्याच्या प्रेमाचं प्रतीक. हो पुनम पुणग्या तुका फटकी गवार आणि येऊन दे मार व्हाय त्याची भांडी होती हो बरा पुणग्या झोडो मारी ना कमाल बघ. आता हे माका संध्या येऊ का पुन्हा मिठू हो मी नाही तुमच्या विषयात होते. हा, मी तू नाही तू नाही आम्ही बोलत होतो तिसरी त्याचा जो संशय तसं आहे ना, त्याच्यामुळे त्याचा संशय की माझाच काहीतरी बोल तुझा कशा बोलो आणि आता बोलण्यात काय राहुलाच काय काय ठेवतास की घेऊनच टाकूया आता. तेवढं म्हणजे तयारी आहे, देवची तयारी आहे. विनर असलीस ना तुझी तयारी असली तर माझ्या देवची तयारी आहे. अरे दडवून रुलो शिव टेठा टेट ठेवले आणि ती आता बघले मी आणि आड रवलो. धर ना. अरे चहाच्या का चाय पिऊन बघ. हो ते गावठून जाय हा हे चाय खाल्याचे नाही. हा भज्या जर सटाकडो असलं तर जागेवर येऊ शकतात. आपोआप आपोआप. हे काय गेले नाना मगाशी वर चढले. अरे वा वा वा, हे बघ काय साधारण किती पेटी आम्ही गावली त्यांचे किती पेटी साधारण मी अंदाज करतो तरी पण 20 किलो झाले. हां 20 किलो साधारण महिने गेलो असतात ना 4-5 महिन्याचो. तुझं काढणं आमचं माहिती आहे तुम्हाला. हो 1 किलो इरडी दोघा ठिकाणची असं म्हणा. बरोबर आहे. ह्याच्यावर 4 म्हटलं तरी 7-8 स्ट्रीट होईल 7-8 शेवटी काम करणार आम्ही. हे ते जो पोरगो हो त्याचे पप्पा आहे तो बारको बरोबर बघितलं. लहान ना तू वयाला नाही ना काही चढलेत बघा ते. त्याचे घरवाले ते. तुमका कल विचारत होते सबस्क्रायबर घराकडे येलेले, ती मावशीबाई खाया कोण? घराकडे कल सबस्क्रायबर येलेले. हो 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 ना ना बघ काय घेऊन यायचे घेऊन यायचे ना. मावशीबाई हयच पोरगो पप्पा होतो तो दुखलेला ना एवढंच ना हो ना तो एवढंच होतो बघ ते पुन्हा म्हणतो तो म्हणजे ह्याच्यावर तो ना पसंत करतो ना सिंदूर लोक असा आहे वाटा ना केव्हा पोरगे असा आहे तू वडापावरून दे असा का. हो मोठ्या लोकांना काय काय येत नाही हवंय. पूनमची लव्ह स्टोरी. तू कसं तिकडे उघडी सरांच्या कडे कामात होतो ना, हां हां मग संजय येते ना वडापाव खायचे ते दिले हां घरा गेले पुणग्या असं म्हणजे राणेवाडी नाही वरच्या. अरे हय सर घराडीन ते घराकडे अरे ह्या तुका काय माहिती दुपारच्या वेळी नंतर खाली पोची का माहिती आहे म्हणजे राणे सरांकडे जायचे पण तकडे गेला नाही ना, या पडीत भारीच फेकून बसलेला आहे ना, तिची ती पुढे पुढे गेली की पुढे गेलो. असा प्रेम झाला का पण नंतर तिला तर जोरातच केला. त्यामुळे कुकू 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 वाटा नाही पोरगे असा आहे. अरे ह्याची ती आम्ही काम याची जेत्री दिला ना मुंग्याचे. अरे चलता चलता ही भजीशी खाली माझी रे तुला माहिती आहे साधं म्हणून म्हणजे मी लगीन झालं ना साधं म्हणून म्हणजे मी तिशी घेशी हां घेतोय चलत यावचा तुला माहिती आहे विषयातलं बाजार कमी करू पाहिजे असं. म्हणून तुका ह्या माहिती आहे पुढे त्यांचं की नाही पुढे म्हणजे सप्तपदी तुरण झाल्याच्या नंतर आईसोबत तो नवरतीच बायको असतो सगळ्या चांगला असतात पण प्रेमाच्या लग्नात खरो पैसे गेलो असता तो मुलाकडे मुलं हो हो खरं म्हणजे आपल्याकडनं 1 रुपये घालवणार नाही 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 घेणार हां त्याच्यासाठी तू मला किती होईल तू पैसे पैसून आणून देणार तू काय पैसून देणार ठीक आहे पैसून आणि प्रेम अंधारात त्या झोपाटली आपटली तर त्याच्यात आहे ना म्हणून म्हणणार ना प्रेम आणतो आम्ही आणला. आणि पण पोर कसला नशीदार होता रे कसला सोरल्याने ताबो पतरडी होता हट लावल्या बरं तू दुसऱ्या केले तसंच केले बघ सगळे काळजी बिजी ना पुणग्या गो ऐका घेत नाही की ओ गो तुझी लव्ह स्टोरी चालू आ उद्या येत तुका टीव्हीवर. काय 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 बरं दुसऱ्यानं तसंच केलं कधी कमाल ते टांग फार पायऱ्यांचा मत होय
ती पायरी लकी आहे त्यांना शाप कैची पायरी काढून टाकली. हा, तीच लकी आहे कसली पायरी? मी त्याशी गेलो ना आता विचारलं म्हणजे पायरी तुझी लकी आहे बाबा. पण ती पायरी आता तोडल्या नाही घर रिपेअर करता. तेच पायरीने साथ दिले. तुमचा काय बोलता? तुमच्या नाही बाई नाही चुकून सो नाही का बघ कर मग. तुझा काय नाही बोलत हो? नाही बाई नाही. दोन नंबरात पायरीने साथ दिले. सांगते होती ज्वेलरी काढू जे होते ना ते मच्छ्या खोलीसोबत पावडे होते ना 1 2 3 4 पंकज वरच्या पावडे होते हां हां वरची आणि ते पुष्प खुर्ची घेऊन टी व्ही बघित. टी व्ही शाळेचा पण लक्ष नाही. याच्या लक्ष ना काय तर मी टी व्ही बघतोय. असा विषय. बरोबर उद्या केव्हा यायचं तुझ्या केव्हा यायचं हां, अमुक काय नाही तिथे पप्पाने टाकलेली बिकले आणि तुका ठेवतो असे ते डाटू माटूचे खेळ होऊन तर मग हां दाटू मोठू खेळता म्हणून गेला वाढत चाललं प्रेम झालं. असं पण ताव पोरगे वाटा ना जेव्हा बसवलं बघलं ना हा प्रेम पोरग्या वाटा नाही त्या वाचा नाही पुढे होतं प्रेमाचा प्रतीक काय द्या हो हो बाबू म्हणता बाई प्रेमाचा प्रतीक. थांबा प्रेमाचा प्रतीक दिसत नाही. हा ह्या प्रेमाचं काय काय आहो हा बघा ह्या प्रेमाचा प्रतीक कोणाचा? पुणग्याचे पुणग्याच्या प्रेमाचा प्रतीक. खतरनाक डायलॉग. पुणग्या गो ऊ पण करत नाही आता. धोंड मारू गो पुणग्या. मी जातोय आता खाली देतोय. हो चला जातोय जरा चाळून येतो. शा हो होत नाही देता परत हाक मारा एकदा. पुणग्या तुका फटकी गवारा येऊन दे मार होय त्याची भांडी होती हो बरा पुणग्या झोडो मारी ना कमाल बघ ते काय झाला का वाचा गेली ती का ते तू जा बाबा खाली जा मिटव जा नाना तू आता मिटव पाहिला आता कळी काढून देता यो यो हो यो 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 हो यो ना. हो काढणार तो यो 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 हां हां आणि बाजूक राहणार हां आता हे माका संध्या येऊ का पुन्हा मिटू का मिटून टाक हो. बाबा मी नाही तुमच्या विषयात होते हा मी तू नाही तू नाही आम्ही बोलत होतो तिसऱ्यात हां त्याचा जो संशय तसा आहे ना त्याच्यामुळे त्याचा संशय की माझाच काहीतरी बोल तुझा कशा बोलो आणि आता बोलण्यात काय राहुलाच काय हम्म. चल या हां हां फोन कर पोचली हा हा व्हॉट्सअप करताय व्हॉट्सअप तुला चल बाबा आजच दुपारी घेऊ बघतोय आता अजून काही ठरला नाही. इथून वाटा की हा नाही हा उद्या. होय गाणी कोण ऐकता काय करतो ह्यो एपिसोड भारी हा ह्यो एपिसोड आजचो चहा घेणार आहे मग ह्यो एपिसोड बघ पण हा कुठचा ह्यो आजचो ह्यो कसला प्रक्षेपित आजचो? ह्यो प्रक्षेपित झाल्यावर सगळा गौड बंगाल बाहेर पडणार हा कुठचा सकाळात कोणता जा ते जाऊ दे तिकडे. शेण खाल्ल्याने जरी झालं. तुला कोणी काय शॅन घालेन त्या काळात त्याच्यातच हसतं की तेव्हा तुका कळाला वाटता कान तुझे हे पालीची आज वाटतं ऐका गेला तुका वाटलं काय म्हणजे कान पालीचे नाही कान जरा वात वाढते तू येतोस ना तुझ्यासाठी थांबलाय मी खरोखर माझं मी राहणार होतो सकाळीच अरे बापरे पुणग्या गोपुंग्या कोणी झालं बा गावावरून हाके उगाच काम नाही अजिबात ओढवू नाही तसं असतं मी पण किती मारले आज मग बोललोच का तू एक शब्द अजिबात आणि आम्ही काय बोल ह्याचा काय बोलत होतो शे. प्रेम कसा असावा होय हे म्हणता आणि प्रेमाचा प्रतीक कसा असा असा तसा. प्रेमाचा मी प्रतीक सांगते काय आमचं माझं म्हटलं सायकलवरनं गेलो पुढल्याच्या पुढे मच्छा खायचे पाहुणे बसलेला होता वडापावची पुढे दिली ते मला घेऊन गेला होय शेडूका काय तुका भाऊ माहिती आहे वरच्या वेळेला सायकल घेऊन जायचो वडापाव सांग वरच्या वेळेस सायकल घेऊन गेलोच नाही महादेवाक घेऊन या माझ्या पुढ्यात नाही तर आणि रेडी होता काय गाणचं तर ती. वरच्या वाड्यात गेलो प्रेमाचं प्रतीक भारी आहे पण सगळ्यात भारी प्रेमाचं प्रतीक आणि सांगले ना तू जो प्रेमच मी प्रेमात काय सांगले प्रेमात म्हणला किती जरी काय झाला तरी पुरुषाचे पैसे मला जास्त देतात मुलाची होय जातं
उद्या 500 पैसे होते. उद्या मग 500 होते. तो खळतो आजळा आपट करून हात पाय मोडून झाला तुझे, पण देणार पैसे ते 500. देणार नाही मी आ- सांगतो आता नाही, गॅरंटी देऊ आता नाही. तेव्हा पण दिले नाही. तुम्ही सांगा नको माका हो ते पण हो माका किती कामाला वेळा जायचं कमी माका किती वेळा सांगा ह्या लगीन केले पण भरले किती मारू पैसे गेलो केलं काय सांगता ह्या माका माहिती आहे, पण तो आपल्या तोंडात असा म्हणा नाही म्हणता पाणी- त्यांच्या पाणी आहे. guarantee आहे माका. पानांगा पांगून पेटीवरून बारके भरती होतो पानांगा देते त्यामुळे आज म्हणलं त्यांना घेणार जातात म्हटलं वाट म्हणलं सगळं पुष्कळ होतं आपल्याला काय संध्याकाळी पुण्याला पडतं त्याच्या आधी आताच जाऊन येते संध्याकाळी काय केल्यानंतर हाक मारणार नाही पाणी आहे काय ना? करत नाही हा. पाणी आहे तुम्ही चाललास कर आमचे पाण्यात काय बघते सगळे पाणी नाही म्हणजे मग खय पाना बघता ते लोक